हाऊ टू क्रिएट व्हॉट्सअप चॅनल तुम्हाला क्रिएट करायचं आहे तर आजच्या व्हिडिओमध्ये प्रॅक्टिकली स्टेप बाय स्टेप प्रोसेस तुम्हाला सांगणार आहे। खूप सुंदर अपॉर्च्युनिटी आहे, जसं की यूट्यूब झालं म्हणजे यूट्यूब चॅनल झालं, इंस्टाग्राम चॅनल झालं, टेलिग्राम चॅनल झालं, याच प्रकारे आता व्हॉट्सअपवर सुद्धा चॅनल चालू करू शकतोय। व्हॉट्सअपचं नवीन अपडेट आलंय, अनेकांनी ओपन सुद्धा केलेलं आहे आणि जर ते ऑप्शन तुम्हाला दिसत नसेल क्रिएट अ व्हॉट्सअप चॅनल तर ते कशा प्रकारे आणायचं ते पण सांगणार आहे। व्हॉट्सअप चॅनलवर कशा प्रकारे ग्रीन ट्रिक आणायची हे पण तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा। सगळ्यात आधी व्हॉट्सअप चॅनल कसं क्रिएट करायचं ते बघू, त्याद्वारे कशा प्रकारे अर्निंग म्हणजे घर बसल्या पैसे कमवू शकताय ते मी तुम्हाला आयकॉनिक मराठी चॅनलवर सांगणार आहे, त्यामुळे ते पण चॅनल सबस्क्राइब करून ठेवा। चला तर बघूया डिटेल मध्ये। तर मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअप चॅनल सुरू करायचं आहे तर सगळ्यात पहिले तुम्हाला व्हॉट्सअप अपडेट करून घ्यावा लागेल, कारण की जे लेटेस्ट अपडेट आलंय ते तुम्हाला अपडेट करून घ्यावं लागेल। त्यानंतर तुम्हाला अपडेट सेक्शन मध्ये जायचं आहे आणि तिथे तुम्हाला अशा प्रकारचं पेज दिसेल, जसं की तुम्ही इथे बघू शकणार आहात। मी या प्लसवर क्लिक केलं तर हे आयफोन आहे, आयफोन असेल तरी तुम्ही करू शकताय, अँड्रॉइड असेल तरी तुम्हाला जिथे स्टेटस दिसतात तिथे तुम्हाला दिसून जाईल। इथे प्लसवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला फाइंड चॅनल्स दिसतंय। आता ज्यांना असा प्रॉब्लेम येतोय क्रिएट चॅनल ऑप्शन दिसत नाहीये ते 48 तासाच्या आत ते करू शकताय। नक्की कमेंट करा, मी व्हिडिओ बनवेल की कशा प्रकारे क्रिएट चॅनल ऑप्शन आणायचं, कशा प्रकारे व्हॉट्सअप जे आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा जेणेकरून तुम्हाला पण ते ऑप्शन पटकन मिळेल। आता ज्यांना आलंय कशा प्रकारे क्रिएट करायचं बघूया। तर मित्रांनो, सगळ्यात आधी तुम्हाला अपडेटवर क्लिक करायचं आहे। प्लसवर क्लिक केल्यानंतर तुम्ही फाइंड चॅनल्स करू शकता, जसं की आपला आयकॉनिक मराठी, आयकॉनिक गाईडचं ऑलरेडी मी चॅनल बनवलंय, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला मिळून जाईल, ते पाहून पण तुम्ही बनवू शकणार आहात। आता क्रिएट चॅनलवर क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर बघा यांनी आपल्याला माहिती सांगितली, म्हणजे एनीवन कॅन डिस्कवर युअर चॅनल, म्हणजे कोणी पण तुमचं चॅनल बघू शकतोय आणि त्याला जे तुमची 30 दिवसाची हिस्ट्री आहे ती समजणार आहे। प्लस पीपल सी युअर चॅनल नॉट यू, महत्त्वाचं म्हणजे तुमची सेफ्टी, तुमचा मोबाईल नंबर झालं, तुमचे प्रोफाईल पिक्चर झाली, हे समोरच्याला दिसणार नाही आहे। जसं की यूट्यूबवर फक्त आपलं नाव दिसतं, आपले मोबाईल नंबर एवढी माहिती कळत नाही, त्या प्रकारे इथे फक्त आपल्या चॅनलचं नाव दिसणार आहे, मोबाईल नंबर वगैरे काही दिसणार नाही। ओके, आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं चॅनल जेन्युइन ठेवायचं आहे। यांच्या गाईडलाईन्सच्या विरुद्ध जाऊन तुम्ही काही फेक वगैरे टाकताय, स्कॅम स्पॅम करताय तर तुमचं चॅनल डिलीट होऊ शकतं आणि तुमच्या विरुद्ध इथे ॲक्शन सुद्धा घेतली जाऊ शकते, त्यामुळे असं काही पण फेक फूक टाकू नका। आता कंटिन्यू यावर क्लिक करायचं आहे, कॅमेरावर क्लिक करून तुमचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे, त्यानंतर तुमच्या चॅनलचं नाव, त्याच्यानंतर तुमच्या चॅनलबद्दल माहिती टाकून क्रिएट चॅनल एवढं म्हणायचं आहे। अगदी सोपं होतं बघा, की मी हे बनवून घेतले, मग माझ्या चॅनलचं नाव, त्याच्यानंतर मी माझी माहिती टाकली, पब्लिक चॅनल आहे आणि इथून आपण इन्व्हाइट करू शकतोय, इथून शेअर करू शकतोय, फॉरवर्ड करू शकतोय, किंवा इथे बघा अशा प्रकारचं आपलं चॅनल क्रिएट झालं। आत्ताच मी ही पोस्ट टाकली आहे टुडेमध्ये, मग अशा प्रकारे तुम्ही पोस्ट टाकू शकताय, तुमचे अपडेट देऊ शकताय आणि चॅनल लिंक यावर क्लिक केल्यानंतर मग तुम्ही ती व्हॉट्सअपवर शेअर करू शकताय, स्टेटसला ठेवू शकताय, कॉपी करू शकताय किंवा इंस्टाग्राम, यूट्यूब कुठे पण शेअर करू शकणार आहात। तर अगदी चांगलं अपडेट आहे, व्हॉट्सअपवर सुद्धा तुम्ही चॅनल क्रिएट करून ज्या नवीन अपॉर्च्युनिटी जसं की इंस्टाग्राम झालं, यूट्यूब झालं, ज्याद्वारे पैसे कमवू शकतोय किंवा नेटवर्किंगची अपॉर्च्युनिटी ती पण इथे मिळणार आहे। त्यामुळे नक्की बनवून घ्या आणि ऑप्शन तुम्हाला मिळाला नसेल तर कशा प्रकारे ऑप्शन आणायचं यावर पण मी व्हिडिओ बनवेल, कमेंट करा। जय हिंद, जय महाराष्ट्र।